पावसाळा हा सर्वांनाच फार आवडतो. जेवढे तुम्ही पावसामध्ये एन्जॉय करता किंवा पावसाळ्याचा ऋतू एन्जॉय करता, तेवढेच मायक्रो ऑर्गॅनिझम्स, इन्सेक्ट्स हे देखील या पावसाळ्यामध्ये एन्जॉय करतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये अशा मायक्रो ऑर्गॅनिझम्स, फंगाय, व्हायरसेस, बॅक्टेरिया आणि डास, मच्छर, मॉस्किटोज हे जे काही आहेत, यांची ग्रोथ पावसाळ्यामध्ये खूप झपाट्याने होताना बघायला मिळते. आणि या सगळ्या इन्सेक्ट्स आणि मायक्रो ऑर्गॅनिझममुळे आपल्याला इन्फ्लुएन्झा, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, सर्दी, खोकला, ताप, त्याचप्रमाणे ॲलर्जीज, स्किन डिसीजेस, स्किन ॲलर्जीज, त्याच्यानंतर एक्झिमा, याज येणे यासारखे असंख्य असे आजार आपल्याला या पावसाळ्यामध्ये बघायला मिळतात. मग आता या सर्व आजारांपासून दूर कसं राहायचं किंवा या आजारांना आळा कसा घालायचा, तर त्याकरता काही सेफ्टी हेल्थ टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या या टिप्स. टिप नंबर 1, जेव्हा तुम्ही पाणी पिता तेव्हा पाणी नेहमी उकळून प्या. कारण जे काही तुम्ही फिल्टरचं, ॲरोचं पाणी पिता ते इतकं पुरेसं आपल्याला आता ह्या पावसाळ्यामध्ये फायदेशीर नसतं. त्यामुळं आपल्याला उकळून पाणी पिणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जेव्हा पाणी पिता तेव्हा ते साधं किंवा थंड पिऊ नका, उकळून गार करून नका पिऊ, तर उकळून वॉर्म वॉटर प्या. कारण ह्याच्यामुळे काय होतं, सर्क्युलेशन आपलं छान वाढतं आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्सना दूर करण्यासाठी मदत होते. टिप नंबर 2, आहारामध्ये जे काही अन्नपदार्थ घेणार आहात ते अन्नपदार्थ चांगले शिजवलेले घ्या. कच्चे अन्नपदार्थ, रॉ फूड मटेरियल्स जे काही आहेत ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करा. कारण ह्यामुळे आपल्याला आजार होण्याची चान्सेस असतात. त्यामुळं अन्न चांगलं शिजवलेलं पावसाळ्यामध्ये खाण्याचा प्रयत्न करा. नंबर 3 अशी आहे की जेव्हा तुम्ही बाहेरून येता, सपोज भिजून आला आहात घरामध्ये आणि आल्यानंतर एअर कंडिशनची जर तुमची रूम असेल तर एअर कंडिशन अशा परिस्थितीमध्ये वापरू नका. कारण एअर कंडिशनमुळे लवकर आपल्याला सर्दी, ताप, खोकला होऊ शकतो. तर अशा प्रकारच्या रूम तुम्ही यूज करू नका. टिप नंबर 4, जेव्हा तुम्ही बाहेरून येता आणि भिजून येता तर पटकन आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. आणि ही आंघोळ करत असताना पाणी वापरणार आहोत त्या पाण्यामध्ये डिसइन्फेक्टंट सोल्युशनचा यूज करा आणि अशा पाण्याने आणि गरम गरम पाण्याने आंघोळ करा. कारण त्यामुळे जे पावसाच्या पाण्यातून आपल्या अंगावरती मायक्रो ऑर्गॅनिझम्स आलेले असतात ते किल होण्यासाठी मदत होऊ शकते आणि तुम्हाला स्किन डिसीजेस, स्किन ॲलर्जी यासारखे रोग या पावसाळ्यामध्ये होणार नाही. म्हणून गरम पाण्याने आंघोळ करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यानंतर टिप नंबर 5, जेव्हा जेव्हा पाणी पिता त्यावेळेस पाण्यामध्ये आल्याचा वापर करा. आलं उकळून आल्याचं पाणी पिण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्हाला रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स होणार नाहीत आणि तुमचा या पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला जो काही होतो त्यापासून बचाव होईल. त्याच्यानंतर टिप नंबर 6, डास, मॉस्किटो जे काही आहेत त्यांचा आपल्याला कंट्रोल करणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण या पावसाळ्यांमध्ये आपल्या जर आजूबाजूला घराच्या कुठे पाणी साचत असेल तर त्या पाण्याचा निचरा करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण अशा पाण्यामध्ये ह्या मच्छरांची डासांची ग्रोथ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला होताना बघायला मिळते आणि ह्या डासांमुळे आपल्याला डेंग्यू आणि मलेरिया यासारखे आजार होऊ शकतात. म्हणून हे जे काही साचलेलं पाणी असेल तर ते साचलेलं पाणी आपण फेकणं आवश्यक आहे किंवा औषधांची फवारणी करणं खूप इम्पॉर्टंट आहे किंवा मॉस्किटो रेपेलेंट्स असतात त्यांचा यूज करून आपला मलेरिया आणि डेंग्यू पासून आपण बचाव करू शकतो. त्यानंतर टिप नंबर 7 आहे, रात्रीची झोप जी आहे ती व्यवस्थित घ्या. कारण तुम्ही रात्री व्यवस्थित झोपलात तर तुम्हाला सकाळी फ्रेश वाटेल. टिप नंबर 8, जेव्हा आहार घेताय त्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे व्हिटॅमिन क युक्त जे काही आहार आहे किंवा डाएट आहे तो घेण्याचा प्रयत्न करा. जसं की संत्री, मोसंबी, लिंबू यासारखे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घ्या. कारण व्हिटॅमिन सी मुळे काय होतं, आपली इम्युनिटी बळकट होण्यासाठी मदत होते. त्यामुळं ह्या गोष्टी आहारामध्ये तुम्ही जास्त इन्क्लूड केल्या पाहिजेत. नंबर 9, पाऊस पडत असतो त्यावेळेस प्रत्येकालाच क्रेविंग असतं की चहा आणि भजी. मग आता आपल्याला भजी खायची आहे तर नक्की तुम्ही त्या भजीचा आस्वाद घ्या. घरी बनवा, घरी चहा आणि भजी तुम्ही अवश्य घ्या. परंतु पावसाळ्यामध्ये स्ट्रीट फूड जे आहेत, रस्त्यावरचे जे काही अन्न आहे ते खाण्याचा प्रयत्न करू नका आणि अवॉइड करा. कारण त्यामुळे तुम्हाला आजार होण्याची शक्यता आहे, फूड पॉइझनिंग होण्याची शक्यता आहे. टिप नंबर 10, सर्वात लास्ट आणि युजफुल टिप आहे, जेव्हा तुम्ही घरातून बाहेर जाता त्यावेळेला तुमची छत्री आणि तुमचा रेनकोट तुमच्या सोबत कॅरी करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही जाल बाहेर तेव्हा ह्या दोन्ही गोष्टी किंवा दोन्हीपैकी एक गोष्ट तुमच्या सोबत अवश्य बाळगा. तर ह्या होत्या आजच्या काही मॉन्सून टिप्स ज्या तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात आणि हा पावसाळा तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हिडिओ थोडा देखील आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.